एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर घायाळ झालेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीसाठी नव्या जोमानं कंबर कसली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आतापर्यंत 21 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील काही मतदारसंघांमध्ये अत्यंत चुरशीच्या लढती होणार हे त्यामुळे स्पष्ट झालं आहे. याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. आधी 17 उमेदवारांची यादी जाहीर करणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं आणखी 4 उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये कल्याणसह हातकणंगले, जळगाव आणि पालघर या मतदारसंघांचा समावेश आहे. कल्याणसाठी श्रीकांत शिंदेंविरोधात वैशाली दरेकरांना मैदानात उतरवलंय. तर हातकणंगलेत सत्यजित पाटील, जळगावातून करण पवार आणि पालघरमधून भारती कांबळी यांना संधी दिली आहे. कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे शिंदेंची शिवसेना विरुद्ध वैशाली दरेकर ठाकरेंची शिवसेना अशी लढत असेल. जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे करण पवार अशी लढाई होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्यजित पाटील विरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशी लढत असेल. पालघर लोकसभा मतदारसंघात शिंदेंची शिवसेना किंवा भाजपकडून राजेंद्र गावित विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून भारती कांबळी अशी लढाई होईल. कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे, त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबळी त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. जळगावचं काय करत आहे? जळगावला करण पवार आपल्या समोर बसलेले आहेत आणि उन्मेश दादा आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी ललिताताई पण सोबत आलेल्या आहेत, त्या वैशालीताई आहेत, सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही. आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे. मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढणार आहेत का. ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या, नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू. कल्याण लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचं चित्र आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, मात्र अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनेक दिग्गजांची नावं चर्चेत होती, मात्र फरड्या वक्त्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या वैशाली दरेकरांना संधी देत कल्याणमध्ये नवा प्रयोग केलाय. वैशाली दरेकरांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून झाली. राज ठाकरेंनी शिवसेना सोडल्यानंतर वैशाली दरेकर मनसेमध्ये गेल्या. 2009 कल्याण लोकसभेची निवडणूक मनसेकडून लढवली आणि 1,02,000 मतं मिळाली. त्यानंतर त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. नगरसेविका, महापालिकेच्या विरोधी पक्षनेत्या, महिला आणि बाल कल्याण समितीच्या सभापती अशी पदही त्यांनी भूषवली. पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर मला अतिशय आनंद झाला आहे, कारण शिवसेनेची परंपरा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची आणि ती संधी आज मला प्राप्त झालेली आहे. मी खरोखर त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि 100% मी सांगते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाचा खासदार म्हणून मी संसदेमध्ये दाखवणार. प्रत्येक जण जो आहे तो निवडणूक या ठिकाणी लढत असतो. निवडणूक जी आहे निवडणुकीसारखी आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. कोणीही जरी उमेदवार असला तर ज्या ज्या गोष्टी निवडणुकीसाठी कराव्या लागतात त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निवडणुकीसाठी आम्ही करणार आहोत. आणि ज्या गोष्टी इलेक्शन लढण्यासाठी आजपासून 48 दिवस बाकी आहेत, पण तरीही ज्या आहेत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्ते जे आहेत ते जोमाने कामाला लागले आहेत. भाजपाला सोडचिठ्ठी देणाऱ्या उन्मेष पाटलांचं नाव ठाकरेंच्या शिवसेनेकडून चर्चेत होतं, मात्र उन्मेष पाटलांचे कट्टर समर्थक आणि त्यांच्यासोबत शिवबंधन बांधणाऱ्या करण पवारांना मैदानात उतरवले. त्यामुळे जळगाव लोकसभेत भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध करण पवार असा सामना बघायला मिळेल. करण पवार हे पारोळ्याचे दिवंगत आमदार भास्कर पाटील यांचे नाव. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री सतीश पाटील यांचे करण पवार हे पुतणे आहे. राष्ट्रवादीतून राजकारणाची सुरुवात केली, त्यानंतर भाजपा आणि आता ठाकरेंसोबत आहे. पारोळा नगरपरिषदेमध्ये नगरसेवक आणि उपनगराध्यक्षपद त्यांनी भूषवलंय.